शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी खास पर्यटकांच्या सेवेसाठी लाईमलाईट या नव्या लक्झरी हॉटेलची स्थापना प्रदीप माने यांनी केली आहे। या हॉटेलचा शुभारंभ 10 एप्रिल 2022 रोजी सायंकाळी 4 वाजता ॲडव्होकेट संग्राम देसाई यांच्या शुभ हस्ते होणार आहे। त्या हॉटेलमध्ये पर्यटकांना रुचकर जेवण आणि आरामदायी वातानुकूलित रूमचा आस्वाद घेता येणार आहे। तेव्हा जास्तीत जास्त पर्यटकांनी आम्हाला सेवा करण्याची संधी द्यावी असं आवाहन लाईमलाईट हॉटेलचे सर्वेसर्वा प्रदीप माने यांनी केले। पाहूया काय म्हणाले। मी प्रदीप गजानन माने, कुडाळमध्ये आज कुडाळच्या मध्यवर्ती ठिकाणी मानेजी क्रिएशनमध्ये बिल्डिंग आहे। त्या बिल्डिंगमध्ये हॉटेल लाईमलाईट म्हणून मी आज नवीन व्यवसाय चालू करतो। ह्याचं उद्घाटन उद्या रविवारी 10 तारीखला आहे संध्याकाळी 5 वाजता। तर एक आपल्या जिल्ह्यामध्ये आपला जिल्हा पर्यटन दृष्ट्या अग्रेसर असल्यामुळे आपल्या जिल्ह्यात पर्यटकांना विविध सोयी मिळाव्यात ह्या दृष्टीने ह्या हेतूने नवीन एक व्यवसायात मी पदार्पण करत आहे। तर माझ्या हॉटेलमध्ये आज 16-17 रूम्स आहेत। त्यामध्ये पूर्ण रूम्स आहेत, ह्या एसी रूम्स आहेत। त्यामध्ये एक्झिक्युटिव्ह एसी, डिलक्स एसी, सूट्स आहेत। त्याचप्रमाणे बँकेट हॉल, रेस्टॉरंट एक काही थोड्या दिवसात चालू करतो। रेस्टॉरंट हा कन्सेप्ट एक म्हणजे ठेवलेला आहे। तर एक पर्यटकांना वेगळं काहीतरी देण्याचा मी प्रयत्न केला आहे। तर ह्या आमच्या हुकुमशाही न्यूज चॅनलच्या माध्यमातून मी आपल्या सिंधुदुर्गवासियांना असं आवाहन करेन की या माझ्या उपक्रमास आपण एकदा तरी भेट द्यावी। त्या 10 तारखेला माझं ओपनिंग आहे। त्या ओपनिंगला देखील जास्तीत जास्त लोकांनी यावं आणि हे जे काय मी एक सेवा म्हणून लोकांना सेवा देण्यासाठी एक उद्योग आणि सेवा अशा दृष्टीने जे काय एक नवीन क्षेत्रात पदार्पण करतोय त्यासाठी सर्व जनतेने आशीर्वाद द्यावा अशी मी प्रार्थना करतो। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।